Press the subscribe button and hit the bell icon to never miss a video from Smithora. हॅलो एव्हरीवन अँड वेलकम टू स्मिथौरा. आपल्या घरात अनेक औषधी वनस्पती असतात, त्यापैकी एक म्हणजे कढीपत्ता. सकाळी उठल्याबरोबर 8-10 कढीपत्त्याची पाने खाल्ल्यानं पोट साफ होतं. डोळ्यांसाठी, केसांसाठी कढीपत्ता अत्यंत उपयुक्त आहे. याचे बरेच औषधी उपयोगी आहेत. आज याच कढीपत्त्याच्या झाडाबद्दल आपण जाणून घेणार आहोत की त्याला आपण खत काय द्यायचं, पॉटिंग मिक्स कुठलं वापरायचं, कीड पडली तर काय करायचं, असं बरंच काही. कढीपत्ता आपल्याला 2 प्रकाराने लावता येतो. एक म्हणजे कटिंगपासून आणि दुसरं म्हणजे त्याच्या फळांपासून. त्याची फळे बेरीज असतात तशी असतात. आता याच्या पॉटिंग मिक्सबद्दल बोलूया. यासाठी लागणारे 40% निंबोळी पेंट, 40% कंपोस्ट, इथं मी वर्मी कंपोस्ट घेतलं आहे, 40% गार्डन सॉईल आणि 30% वाळू. या सगळ्याचं मिक्सचर आपण कढीपत्त्यासाठी पॉटिंग सॉईल म्हणून वापरू शकतो. याला पाणी नॉर्मल मॉडरेट करावं. जास्ती पाणी झालं तर पाणी गळण्याची किंवा पिवळी पडण्याची शक्यता असते. मी शक्यतो 2 दिवसातून एकदा याला पाणी देते. कढीपत्त्याला ताक चांगलं मानवतं, त्यात कॅल्शियम असतं. 2 आठवड्यातून एकदा डायल्यूट करून तुम्ही झाडावर स्प्रे करू शकता. कढीपत्ता आपण खातो, त्यामुळे शक्यतो कढीपत्त्याला ऑर्गॅनिक खतं द्यावीत. शेणखत, वर्मी कंपोस्ट, सीवीड फर्टिलायझर हे तुम्ही कढीपत्त्यासाठी वापरू शकता. सीवीड फर्टिलायझर 2 प्रकारात मिळतं, लिक्विड आणि ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये. 1 लिटरसाठी 2 ml सीवीड फर्टिलायझर घालून तुम्ही झाडांवर स्प्रे करू शकता किंवा तुम्ही मातीतसुद्धा देऊ शकता. इप्सम सॉल्ट सुद्धा तुम्ही झाडासाठी वापरू शकता कढीपत्त्याच्या. 1 लिटरसाठी 1 स्पून इप्सम सॉल्ट पुरेसं आहे. ते तुम्ही झाडांवर स्प्रे करा किंवा झाडांच्या मुळाशी तुम्ही देऊ शकता. इप्सम सॉल्टचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, ज्याच्यामध्ये मी इप्सम सॉल्टचे फायदे आपल्या प्लांटसाठीचे सांगितलेले आहेत. त्याची पण लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. ते सुद्धा तुम्ही थोडंसं पाहिलं तर त्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच गार्डनिंगमध्ये होईल. कढीपत्त्यासाठी जर तुम्ही सीवीड फर्टिलायझर वापरलं तर त्याची इम्युनिटी खूप स्ट्रॉंग होते, त्यामुळे शक्यतो त्याला कीड पडत नाही. आणि कीड पडलीच तर तुम्ही त्यावर नीम ऑइल स्प्रे करू शकता. हे नीम ऑइल तुम्हाला कुठल्याही खताच्या दुकानात मिळून जाईल. याला रेग्युलरली प्रूनिंग करा. प्रूनिंग म्हणजेच कटिंग करताना घाबरू नका, कारण जिथे तुम्ही प्रूनिंग करता तिथून 2 ब्रांचेस निघतात. पिंचिंग वरचेवर करावं, शक्यतो स्प्रिंग सीझनमध्ये करावं. याला फुलं किंवा कळ्या आल्यावर काढून टाकाव्यात, जेणेकरून झाडाची ऊर्जा व्यर्थ वाया जाऊ नये. काही महत्त्वाच्या गोष्टी: कढीपत्त्याचे झाड कोल्ड सेन्सिटिव्ह असते. त्याला थंड हवा किंवा धुकं यामुळे त्याची पानं पिवळी पडू शकतात किंवा जळून जाऊ शकतात. याला जर तुम्ही घरात ठेवू शकत नसाल तर पानांचा भाग जेवढा आहे तेवढी पातळ प्लॅस्टिकची बॅगनी तो कव्हर करावा, त्यामुळे थंड हवेपासून त्याचा बचाव होईल. विंटरमध्ये हे प्लांट डोरमॅन कंडिशनमध्ये असतं, त्यामुळं तेव्हा या झाडाला पाणी कमी द्या आणि खतं देऊ नका. आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल होईल. बाकी कोणत्याही प्रश्नांसाठी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला तुम्ही स्मिथ आर्ट वर्क या माझ्या इन्स्टा पेजवर फॉलो करू शकता व तिथेही मेसेज करू शकता. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.